नमस्कार, मी स्वाती संभाजी मोहिते आणि ही माझी आई. माझ्या आईचे नाव आहे सुनंदा नवनाथ मस्कर. आम्ही साठे सरांकडून आलो आहे. त्यांनी गिरिराज हॉस्पिटलचा सल्ला दिला होता ते BMVचं प्लॅस्टिक करण्यासाठी. या हॉस्पिटलमध्ये आम्हाला कोणतीही तक्रार नाही. या ऑपरेशनमध्ये सर्व हॉस्पिटलचे स्टाफ, डॉक्टर्स यांनी पूर्ण सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे आभार करते आणि माझी आई पूर्ण बरी होऊन घरी चालली आहे याचा मला आनंद आहे. धन्यवाद.